आणि उद्धव ठाकरे यांच्या कालच्या सभेनंतर शिवसेनेचे हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांनी कावड यात्रेच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी आपल्याला मिळालेल्या बेणकुळ्या या मायबाप जनतेचे आशीर्वाद आहेत असं म्हणत आमदार बांगर यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली. हिंगोलीमधनं काढलेल्या भव्य कावड यात्रेत अनेकांनी सहभाग घेतला. आमदार संजय बांगर यांच्या वतीनं कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कावड यात्रेच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत त्यांनी एक प्रकारे कालच्या उद्धव ठाकरेंच्या सभेला प्रत्युत्तर दिल्याचं बोललं जात. यानिमित्तानं आमदार संजय बांगर यांच्याशी संवाद साधले आमचे प्रतिनिधी माधव दिपके यांनी. काल उद्धव ठाकरे यांची हिंगोलीत सभा झाल्यानंतर आज संतोष बांगर कावड यात्रा काढत आहेत. चिंचाळेश्वर महादेव मंदिरावर संतोष बांगर यांचा तलवार देत सत्कार करण्यात आलाय. स्वतः आमदार संतोष बांगर आपल्यासोबत आहेत. दादा, शक्ती प्रदर्शन म्हणायचं काय? अजिबात हे शक्ती प्रदर्शन नाही. हे सर्व शिवभक्त आहेत आणि हिंदुत्वाला मानणारे आहेत, त्यामुळे याला शक्ती प्रदर्शन म्हणता येणार नाही. ही जी जनता आहे ही प्रेम करणारी जनता आहे आणि कुणावर प्रेम करणारी जनता तर माझ्या भोळ्या शंकरावरती प्रेम करणारी जनता, हिंदुत्वावरती प्रेम करणारी जनता, या भगव्या ध्वजावरती प्रेम करणारी जनता. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिवभक्त उपस्थित राहिलेले आहेत. कधी तुम्ही हिंगोलीकडे निघता? हिंगोलीकडे कधी निघता? हिंगोलीकडे 10 मिनिटाची आरती करून लगेच तुम्हाला सांगतो की आम्ही हिंगोलीकडे रवाना होणार आहेत. आपण ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की जे हिंदुत्वादी विचाराची जी कावड आहे, मला वाटते की संपूर्ण महाराष्ट्राला याचं दर्शन आपण दाखवावं. मला हे सांगा, या कावड यात्रेमध्ये आज तुम्ही रुद्राक्षाची माळ घालून आलात तुम्ही आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा सुद्धा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. कालच्या गर्दीवर तुम्ही बोललात, आज गर्दी किती असणार आहे? एक ध्यानात ठेवा, काल तुम्ही बघितलं असल, काल वाशिम असल, यवतमाळ असल, जालना असल, परभणी असल, नांदेड असल, या ठिकाणाहून तुम्हाला सांगतो की त्यांनी गर्दी जमा केली तरीही त्यांचा मांडव भरला नाही. पण हे जे माझे शिवभक्त आहेत हे फक्त आणि फक्त माझ्या शिवसेना जिल्हा हिंगोलीचे आहेत, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. आमदार संतोष बांगर आणि थोड्याच वेळात ही कावड यात्रा हिंगोलीच्या दिशेने आगेकूच करते. कॅमेरा पर्सन आकाश माधव दिपके, एबीपी माझा, कळमनुरी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.